खुश खबर शुक्राचार्य रेसलिंग क्लब हे उत्तरकरांच्या वतीनं भव्य आणि दिव्य गाडी मागूनचं शॉनशरद मैदान विनाटगड मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. ठिकाण आहे हे उत्तर तालुका आटपाडी जिल्हा सांगली. बुधवार दिनांक 4 ऑगस्ट 2021 ला निमित्त आहे पैलवान संजूभाऊ डोंबळे यांचे सुपुत्र अत्तर उर्फ डुग्गू संजय डोंबळे यांचा वाढदिवसानिमित्त खट्ट आणि खसेल शॉनशरद मैदान. पहिल्या नंबरला 1,000 रुपयांनी 3 पटी ढाल आहे. दुसरा नंबर 1,000 रुपयांनी 2.5 पटी ढाल. तिसऱ्या नंबरला 700 रुपयांनी 2 पटी ढाल आहे. चौथ्या आणि 5व्या नंबरला मानाची शिल्ड आहे. हे उत्तर म्हणलं की करेक्ट कार्यक्रम बोले तैसा चाले त्याची वंडावी पावले बोलते ते करून लावते ते हे उत्तरकार आणि त्यांच्याच वतीने हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. आयोजक शुक्राचार्य रेसलिंग क्लब हे उत्तरकार. शरीफ है हम किसी से लड़ते रहे लेकिन जमाना जानता है हम किसी के बाप से लड़ते नहीं. असं हे मैदान आहे. परफेक्ट नियोजन करेक्ट कार्यक्रम विजय गलांडे आणि आशिष पवार खंबीर साथ अक्षयभाऊ गोरळवेलीकर माऊली पाटील पाडगाव आणि मेजर महेश जाधव कंचनपूर.